नमस्कार. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे एका टोपामध्ये 1/2 कप साखर घ्यायची आहे. 1 कप मेल्ट केलेला डालडा घ्यायचा आहे. 1 कप पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला गॅसवर गरम करत ठेवून ह्याच्यामधली साखर मेल्ट करून घ्यायची आहे. आता या मिश्रणाला कोमट करून एका परातीमध्ये ओतून घेऊया. आता एका बाउलमध्ये 5 कप मैदा घ्यायचा आहे. इथे आपण साखर विरघळवून घेतलेली होती. त्या मिश्रणाला आता चांगलंसं फेटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडा थोडा मैदा टाकून मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना तुम्हाला हे पीठ खूप पातळ वाटेल, पण हे पीठ मळता मळता आपोआप घट्ट होत जाणार आहे. पीठ आता मळून झालेलं आहे. आता ह्याचा एक गोळा करून घेऊया. आता हा गोळा बनवून घेतलेला होता, त्याला आता लाटून घेऊया. आता ही पोळी लाटून झालेली आहे. पोळी जास्त पातळ पण नाही केली ना जास्त जाड. ह्याला मीडियम साईज मध्ये ठेवून शंकरपाळीच्या आकाराचे आता कटरने ह्याला कट करून घेऊया. आता इथे कट केलेल्या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून फ्राय करून घेऊया. आता इथे गॅसवर कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्या शंकरपाळ्या आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला सर्व्ह करूया.